चला मुलांना पुढील लकार पाहूया आपण. लंग लकार. लंग लकार म्हणजे भूतकाळ. तर क्रिया ही पूर्वी घडून गेलेली असते तेव्हा भूतकाळाची क्रियापदे वापरतात. तर संस्कृतमध्ये वापरतात लंग लकाराची क्रियापदे. तर लंग लकाराची क्रियापदे वापरताना धातूंना हे प्रत्यय जोडले जातील. परस्मयपदी धातूंना प्रत्यय जोडले जातील त ताम अन. प्रथम पुरुषासाठी विसर्ग तम त. मध्यम पुरुषाचे अम व म. उत्तम पुरुषाचे आत्मनेपदामध्ये त इताम अंत. था इथाम ध्वम. ई वही मही उत्तम पुरुषासाठी. लंग लकाराची क्रियापद तयार होताना सूत्र येणार आहे अ. धातूच्या पूर्वी अ जोडला जात असतो. लक्षात घ्या मुलांनो, अ फक्त लंग लकाराच्याच क्रियापदांमध्ये येत असतो. अ धातू गणविकरण मग प्रत्यय. हे सूत्र प्रत्येक लकारामध्ये येणारच आहे पण लंग लकारात फक्त अ येणार आहे. त्याप्रमाणे क्रियापद रूप तयार होते. बघा, धातू घेतला मी इथे लिख पहिल्या गणाचा, त्याच्यापूर्वी आला अ. पहिल्या गणाचा धातू म्हणून चिन्ह लागलं अ. प्रत्यय घेतलं परस्मयपदाचं तर क्रियापद रूप तयार झालं अलिखत. तर अलिखत हे क्रियापद रूप तयार होतं आहे प्रथम पुरुष एकवचनात. तर सर्व क्रियापदं कशी तयार होतील? अलिखत, अलिखताम, अलिखन, अलिखह, अलिखतम, अलिखत, अलिखम, अलिखाव, अलिखाम. व आणि म जोडताना आ होईल. लिखाव, लिखाम. त्याप्रमाणे इथे घेतला आहे मी दिश धातू सहाव्या गणाचा, त्यापूर्वी आला अ. सहाव्या गणाचं चिन्ह आहे अ. क्रियापद रूप तयार होतं आहे अदिशत. तर प्रत्येक पदामध्ये तयार होईल, प्रत्येक पुरुषामध्ये अदिशत, अदिशेताम, ई जा होईल ए. अदिशेताम, अदिशंत, अदिशथा, अदिशेथाम, अदिशध्वम, अदिशे, अदिशावही, अदिशा मही. याप्रमाणे क्रियापद रूप तयार होतात आणि वाक्यरचनेत वापरताना कोणत्याही लकाराची क्रियापदे ही कर्त्यानुसार वापरली जातात. कर्ता ज्या पुरुषवचनाचा आहे त्या पुरुषवचनाचं क्रियापद येतं. तर इथे बघा, मी कर्ता घेतला सह, सह येतो. तत् सर्वनामाचा शब्द प्रथम पुरुषाचा एकवचन म्हणून क्रियापद रूपसुद्धा आलं त. प्रत्यय असणारं प्रथम पुरुष एकवचन अपठत. इथे दुसऱ्या वाक्यात मी घेतलं अहम. अहम येतं उत्तम पुरुषामध्ये आणि म्हणून क्रियापदसुद्धा तिथे आलं. उत्तम पुरुष एकवचनाचं अम प्रत्यय असणारं अपठम. याप्रमाणे कर्त्यानुसार क्रियापद रूप वाक्यरचनेमध्ये वापरले जात असतात.